afternoon, all of you. मी डॉक्टर वसंत भानुशाली, MD इन प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन. यापूर्वी मी KJ सोमय्या मेडिकल कॉलेज सायन्स जुनापडी येथे कम्युनिटी मेडिसिनच्या असिस्टंट प्रोफेसर मध्ये काम केले आहे आणि आता मी गेल्या 18 वर्षापासून असलफा घाटकोपर येथील शिवम प्रिव्हेंटिव्ह अँड क्युरेटिव्ह हेल्थ सेंटर मध्ये काम करतो ऍज अ फॅमिली फिजिशियन आणि कन्सल्टंट. सो आज मी COPD वर बोलणार आहे, जे खूप महत्वाचा विषय आहे आणि कारण तो खूप सामान्य आजार आहे. पुढील 20 मिनिट 30 मिनिटांत आम्ही COPDच्या विविध पैलूवर चर्चा करणार आहोत, ज्यात रोगाची तीव्रता, त्याची लक्षणे, कारणे, निदान, उपचार आणि प्रतिबंध याचा समावेश आहे. आजचा जे टॉपिक आहे त्याचा टायटल आहे COPD मध्ये खोकला, क्रॉनिक ब्रोंकायटिस आणि एम्फिसिमा कसे व्यवस्थापित करावे, मतलब मॅनेजमेंट ऑफ COPD. आज आपण फुफ्फुसांच्या मतलब लंगच्या अशा आजाराबद्दल बोलत आहोत जो जगभरातील लाखो लोकांना प्रभावित करतो. खूपच कॉमन आजार आहे आणि आमची OPD मध्ये एकाच महिन्यात 5 ते 6 पेशंट नियमित असते. ही आजार जगभरातील लाखो लोकांना प्रभावित करतो, ज्यामुळे श्वास घेण्यास त्रास होतो. त्याला सांगते क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज किंवा COPD. COPD प्रामुख्याने 2 आजार असतात, एम्फिसिमा आणि क्रॉनिक ब्रोंकायटिस. एम्फिसिमा म्हणजे तुमच्या फुफ्फुसातील लंग लहान हवेच्या पिशव्यांचे नुकसान आणि क्रॉनिक ब्रोंकायटिस म्हणजे तुमच्या वायुमार्गांना दीर्घकालीन जलजल निर्माण करणारी स्थिती. आता आम्ही कम्पेअर करतो. लंग्सला तुम्हाला कम्पेअर करायचं आहे एक ट्री बरोबर. तुम्ही लंग्सला एक ट्री समजा आणि जे वायुमार्ग आहे, श्वासनलिका, हे त्याच्यामध्ये हवा आत आणि बाहेर वाहून नेण्याच्या फांद्यासारखे असतात. या फांद्याच्या टोकावरील लहान हवेच्या पिशव्या, त्याला आम्ही इंग्लिशमध्ये एल्वेलोई सांगतो, ते पानासारखं असतात जिथे ऑक्सिजन तुमच्या रक्तात प्रवेश करतो. एम्फिसिमा मध्ये बरीच पाने खराब होतात किंवा तुटतात, त्यामुळे तुम्हाला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. हे त्याचे सर्वप्रथम लक्षण आहे. COPD मध्ये पेशंटला श्वास घ्यायला त्रास होतो. क्रॉनिक ब्रोंकायटिस मध्ये जे फांदे असतील, जे त्याला आम्ही ब्रोंकियल ब्रांचेस सांगते, ब्रोंकियल ट्युब्युल्स आणि ब्रांचेस, त्याच्यामध्ये सुजन येते. ते सुजलेलं असतात आणि श्लेष्माने भरलेले असतात. त्याच्यामध्ये भरपूर म्युकस जमा होत आतमध्ये. त्याच्या कारण श्वास घ्यायला आणि सोडायला त्रास होतो. एकत्रितपणे हे समस्यामुळे श्वास घेणे कठीण होते. त्याचे म्हणजे त्याचं नाव आहे क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज. COPD हे जागतिक आरोग्यासाठी, वर्ल्ड हेल्थसाठी एक मोठे आव्हान आहे. इट्स अ चॅलेंज फॉर वर्ल्ड हेल्थ. आणि अनफॉर्च्युनेटली हे मृत्यूचे प्रमुख कारणामध्ये 4th नंबर आहे, जे दरवर्षी लाखो मृत्यूंसाठी जबाबदार आहे. इट्स रिस्पॉन्सिबल फॉर सो मेनी डेथ्स. COPD होण्यास कारणीभूत ठरणारे वेगवेगळे घटक असले तरी मुख्य कारण, विशेषतः हाय इन्कम कंट्रीज मध्ये, स्मोकिंग इज द मेन कोज. नाउ वी विल डिस्कस अबाउट द सिम्पटम. COPD चे लक्षणे काय आहे? सर्वप्रथम COPD शी संबंधित लक्षणे कोणती आहेत ते समजून घ्या. सर्वात सामान्य लक्षणे म्हणजे श्वास घ्यायला त्रास होणे. तुम्हाला दीर्घकालीन खोकला देखील येऊ शकतो, ज्यामुळे कधी कधी कफ किंवा श्लेष्मा मीन्स म्युकस. COPD असलेले बरेच लोक सतत थकवा जाणवत असतात आणि फिमेल पेशंट मध्ये ड्युरिंग मेन्स्ट्रुएशन त्याचे आजार वाढून शकतात. सामान्यतः काही दिवस टिकतो, अनेकदा त्यावर उपचार करण्यासाठी अतिरिक्त औषधे आवश्यक असतात. COPD साठी काहीतरी कोमॉर्बिडिटी असेल तर त्याचे त्रास वाढू शकतो. फॉर एक्झाम्पल, इन COPD पेशंट, इफ देर इज अ इन्फेक्शन, त्याला संसर्गात, फुफ्फुसाचे अन्य संसर्गात, फ्लू किंवा निमोनिया, आणि एक मोठा त्रास होऊ शकते ते पेशंटला, ते रुग्णाला, ते आहे फुफ्फुसांचा कर्करोग. क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज पेशंटला कधी कधी हृदयाच्या समस्या पण होऊ शकते, खास करून पल्मोनरी हायपरटेन्शन. त्यांचे बिकॉज त्याला श्वास घ्यायला त्रास होतो, तर त्याचे जे स्नायू असते, चेस्टचे स्नायू, ते थोडे कमकुवत असते, मतलब वीक मसल्स आणि ठिसूळ हाडे म्हणा, ब्रिटल बोन्स, ते कॉमन समस्या असते. आणि बिकॉज ही त्रास लांब समूनपर्यंत चालते, तो पेशंट कधी कधी नैराश्य, डिप्रेशन आणि एन्झायटी, चिंता यासारखे मानसिक आरोग्य
होऊ शकते ते पेशंट मध्ये. सीओपीडीचे लक्षणे सामान्यतः आयुष्याच्या मध्यात दिसू लागतात. हा आजार जसजसा वाढत जातो तसे श्वास घेणे अधिक कठीण होते, ज्यामुळे उपचाराला खर्चाव्यतिरिक्त कामाच्या आणि घरगुती जीवनावरही मोठा आर्थिक भार पडू शकतो. आता त्याचे काय रिझन आहे, कारणे काय आहे सीओपीडीचे, ते मी सांगतो तुम्हाला. सीओपीडी का होतो ते पाहूया. फुफ्फुसाचे आणि श्वसन मार्ग कालांतराने खराब होतात आणि सुजतात तेव्हा सीओपीडी विकसित होतो. सीओपीडी होण्याचे अनेक घटक कारणीभूत असतात. त्यात समाविष्ट आहे सर्वप्रथम धूम्रपान. हे 10 मध्ये 9 प्रकरणामध्ये जबाबदार आहे. ते प्रमुख कारण आहे सीओपीडीच्या. सिगारेटच्या धुरातील काहीतरी केमिकल असते, कार्बन मोनॉक्साईड आणि निकोटीन. ते रसायने तुमच्या लंग्स मध्ये जाऊन श्वसन मार्गाला, नाजूक आवरणाला थेट नुकसान करतात. सीओपीडी आणखी विकट होण्यापासून रोखण्यासाठी धूम्रपान सोडले हे सर्वात महत्वाचे पाऊल आहे. इतर लोकांच्या सिगारेटच्या धुराच्या संपर्कात आल्याने, ज्याला पेसिव्ह स्मोकिंग सांगतो, ते अजून जास्त धोकादायक वाढू शकतो. सेकंड रिझन आहे कामाच्या ठिकाणी धूर आणि धूळ. कामाच्या ठिकाणी विशिष्ट प्रकारच्या धूळ आणि रसायनाच्या संपर्कात आल्याने तुमच्या फुफ्फुसांना नुकसान होऊ शकते आणि सीओपीडीचा धोका वाढू शकतो. कॅडमियम धूळ आणि धूर, धान्य आणि पीठ धूळ, सिलिका, दोज हू वर्क इन सिलिका इंडस्ट्रीज, त्याला सिलिकोसिस पण होऊ शकतो आणि सीओपीडी पण होऊ शकतो. वेल्डिंगची धूळ, आयसोसायनाइड्सची आणि कोळसाची धूळ यासारख्या पदार्थांना सीओपीडीशी संबंध असल्याचे आढळून आले आहे. थर्ड इम्पॉर्टंट कॉज ऑफ सीओपीडी इज वायू प्रदूषण, एअर पॉल्युशन. प्रदूषित हवेत दीर्घकाळ श्वास घेतल्याने तुमचे फुफ्फुस किती चांगले काम करतात यावर परिणाम होऊ शकतो आणि काही संशोधनात असे दिसून आले आहे की त्यामुळे तुम्हाला सीओपीडीचा धोका वाढू शकतो. तथापि हवा प्रदूषण आणि सीओपीडी यांच्यातील नेमका संबंध अद्याप शोधला जात आहे. फोर्थ आणि इम्पॉर्टंट रिझन इज जेनेटिक्स. इट्स अ हेरिडिटरी डिसीज. तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला हे प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला हे प्रॉब्लेम व्हायचा चान्स जास्त आहे आणि ते धूम्रपान पण आहे तर अजून त्याचे चान्सेस वाढते हे बिमारीचे. आता इम्पॉर्टंट गोष्ट आहे की डॉक्टरांचा सल्ला कधी द्यावा. जर तुम्हाला सीओपीडीची कोणतीही लक्षणे जाणवत असतील, जसे की सतत खोकला, श्वास घेण्याचा त्रास होणे आणि नियमितपणे थकवा जाणवत असेल तर डॉक्टरांशी बोलणे महत्वाचे आहे. जर तुम्हाला सीओपीडीच्या तीव्रतेची लक्षणे दिसली, जसे की लक्षणे लवकर बिघडणे, तर तुम्ही शक्य तितक्या लवकर तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधावा. तुमची लक्षणे सीओपीडी मुळे आहेत की नाही याची तुम्हाला खात्री नसली तरीही आरोग्य सेवा व्यावसायिक सहसा सीओपीडी आणि इतर आजारामध्ये फरक करू शकतात. तर डॉक्टर विल बी एबल टू डू द डिफरन्शियल डायग्नोसिस बिटवीन व्हेरियस इलनेसेस रिलेटेड टू लंग. सीओपीडीचे लवकर निदान होणे अत्यंत महत्वाचे आहे. यामुळे बिकॉज दॅट्स वाय वी कॉल प्रिव्हेन्शन इज बेटर देन क्युअर. यामुळे तुम्हाला लवकर उपचार मिळण्यास मदत होते, ज्यामुळे रोग गंभीर किंवा जीवघेणा होण्यापूर्वी त्याची प्रगती कमी होण्यास मदत होते. वाट पाहू नका. तुमच्या श्वासोश्वासाच्या आणि खोकल्या संबंधीच्या समस्याबद्दल तुमच्या डॉक्टरांशी बोला. नंतर अजून एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे की सीओपीडी मुळे दीर्घकालीन खोकला का होतो. अस्थमा आणि सीओपीडीची गोष्ट करतो तो सीओपीडी एक सामान्य लक्षण म्हणजे छातीतून येणारा जुनाट खोकला, ओल्ड कफ. तर हा खोकला का होतो ते आता समजून घ्या. सीओपीडी मध्ये काय होतं ते आता बरोबर समजा. सीओपीडी मध्ये तुमच्या फुफ्फुसातील वायुमार्गे सुजतात आणि अरुंद होतात, म्हणजे नेरो. दॅट एअरवेज बिकम व्हेरी नेरो अँड देयर इज अ स्वेलिंग इन युअर एअरवेज. आणि फुफ्फुसांच्या उती त्यांची सामान्यतः लवचिकता गमावतात. जे फ्लेक्सिबिलिटी असते, लंग्स इज अ फ्लेक्सिबल ऑर्गन. श्वास घेतल्यानंतर ते फुगते आणि श्वास सोडताना ते सिकुडते. सीओपीडीचा खोकला कसा बदलतो लक्षात घेण्यासारखे आहे की दम्यासारख्या फुफ्फुसांच्या इतर आजारामुळे देखील खोकला येऊ शकतो. तथापि दम्याचा खोकला अनेकदा येतो आणि जातो. रात्रीचा खोकला जर जास्त आहे ॲलर्जी मध्ये ते अस्थमाचा लक्षण आहे, पण सकाळीचे जास्त खोकला येतो ते सीओपीडीच्या पेशंट मध्ये फार कॉमन आहे. तुम्ही डिफरन्शियल डायग्नोसिस करू शकतो. आणि थकवा जास्त तुम्हाला सीओपीडी मध्ये लागेल
अस्थमाच्या कंपॅरिझन मध्ये. खोकला सतत असू शकतो किंवा ते बणक्याच्या वेली कॉम्प्लिकेशन दिस इज नॉन एज अ अक्यूट एक्झार्बेशन ऑफ क्रॉनिक ब्रोंकायटिस. कधी-कधी काहीतरी ताप आला, काय स्ट्रेस आला, काहीतरी धूळ मिट्टीचा एक्सपोजर जास्त झाला, तर हे खोकला वाढू शकतो. 2020 मध्ये एक सर्व्हे झाला होता. त्याच्यामध्ये 5,000 पेशंट पार्टिसिपेट केलं. त्याचा निदान काय असतं, की सीओपीडी मध्ये खोकला लांब समयपासून चालता आणि ते कफ मध्यम किंवा उच्च पातळीचा असल्याचे दिसून आले. सीओपीडी रुग्णामध्ये खोकला आणि कफ असण्याची शक्यता जास्त होती. आणि त्याच्यामध्ये त्याचे जे व्हायटल सायन्स आहे सीओपीडीचे ते आहे श्वास घेण्याचा त्रास होणे आणि कधी-कधी अॅक्यूट एक्झार्बेशन जे मी सांगितलं होतं तुम्हाला, ते पण सीओ मध्ये फार कॉमन आहे. आणि फॅमिली लाईफ, सामाजिक जीवन ते थोडे प्रॉब्लेम असते ते पेशंटला, की बाहेर जाण्यासाठी पण थोडा त्रास होतो. आणि नाहीतर तुम्हाला ऑक्सिजन सिलेंडर तुमचे बरोबर घ्यायला लागतं. आणि डेली रुटीनमध्ये पण तुम्हाला प्रॉब्लेम असते हे बिमारीमध्ये आणि डिप्रेशन आणि अँक्झायटी. आता तुम्ही निदान कसा करता, डायग्नोसिस कसा करता, त्याच्यासाठी भरपूर सोर्सेस अवेलेबल आहे. पण एक इम्पोर्टंट चीज आहे स्पायरोमेट्री, ज्याला तुम्ही पल्मोनरी फंक्शन टेस्ट पण सांगते. त्याच्यामध्ये तुम्हाला लंगची कॅपॅसिटी बरोबर आहे की नाही ते माहीत पडेल आणि एक फोर्स एक्सपायरेटिव्ह व्हॉल्यूम तुम्ही 1 सेकंडमध्ये किती हवा सोडू शकतो त्याच्यामध्ये ते तुम्हाला माहीत पडेल. त्याच्या बरोबर डॉक्टर तुमचे निदान करेल आणि तुम्हाला काय औषधाची गरज आहे ते सांगतील. हिस्ट्री टेकिंग इज अल्सो व्हेरी इम्पोर्टंट. पेशंटची पूर्ण कुटुंबाची हिस्ट्री, स्वतःची हिस्ट्री, हे त्रास कधीपासून आहे, ड्युरेशन ऑफ द डिसीज, हे सगळं पूर्ण महत्वाची गोष्ट आहे. आणि शारीरिक तपासणीमध्ये चेस्ट ऑस्कल्टेशन केला पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळेच काहीतरी साऊंड येतात स्टेथोस्कोप मध्ये. आणि पुढील मूल्यांकन हवं असेल तर तुमच्या प्रदाता चाचण्यांची शिफारस पण करू शकतो. ब्लड टेस्ट वगैरे कधी-कधी आर्टेरियल ब्लड गॅसची पण शिफारस करू शकतो. एक्सरे मध्ये पण थोडा माहीत पडते काहीतरी असेल तर. आणि उपचार आता ट्रीटमेंटचा भाग मी तुम्हाला सांगतो. सीओपीडीचा भाग असलेल्या क्रॉनिक ब्रोंकायटिस आणि एम्फिसिमावरील उपचार लक्षणे व्यवस्थापित करण्यावर आणि रोगाची प्रगती कमी करण्यावर केंद्रित आहेत. ट्रीटमेंट इज फोकस बेस्डली टू रिड्यूस द कॉम्प्लिकेशन अँड द सिम्पटम्स ऑफ द पेशंट. शिफारस केलेल्या उपचारांचा प्रकार तुमच्या लक्षणांच्या तीव्रतेवर अवलंबून असतो. पहिले क्रॉनिक ब्रोंकायटिस साठी काय काय ट्रीटमेंट अवेलेबल आहे ते मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम इम्पॉर्टंट आहे प्रिव्हेन्शन, दॅट इज तुम्ही धूम्रपान बंद करा. जर तुम्ही धूम्रपान करत असाल तर श्वास घेणे चांगले होण्यासाठी आणि स्थिती बिघडू नये म्हणून सोडणे आवश्यक आहे. नंतर तुम्हाला एक औषध देऊन जाते, त्याला आम्ही सांगते ब्रोंकोडायलेटर्स, जे श्वास नळीला थोडा मोकळा करतो. ही औषधे आहेत जी बहुतेकदा इनहेलर्स वापरली जातात, जी तुमच्या श्वास मार्ग भोगवितीच्या स्नायूच्या आराम मसल रिलॅक्सेशनचं काम करते आणि तुम्हाला जे ब्रोंकियल ट्युब्युल्स असेल ते थोडी रिलॅक्स होईल. ते मदत करतात ज्यामुळे श्वास घेणे सोपे होते. इट्स बिकम इझी टू ब्रीथ. देन स्टिरॉइड यू कॅन गिव्ह ऑरली ऑल्सो अँड इनहेल स्टिरॉइड्स पेशंटला भरपूर फायदा करतात. तुमचे डॉक्टर तुमच्या श्वसनामार्गातील जलजल कमी करण्यासाठी कॉर्टिकोस्टेरॉइड लिहून देऊ शकतात, इनहेल्ड किंवा गोळी स्वरूपात. नंतर आहे पल्मोनरी रिहॅबिलिटेशन, दॅट इज फुफ्फुसांचे पुनर्वसन. त्याच्यामध्ये काहीतरी एक्सरसाइज तुमच्या फिजिओथेरपिस्ट, आता फिजिओथेरपिस्ट मध्ये पण भरपूर ब्रांचेस आहे. त्याच्यामध्ये एक ब्रांच आहे पल्मोनरी रिहॅबिलिटेशन स्पेशालिस्ट फिजिओथेरपिस्ट. यामध्ये व्यायाम आणि रणनीतीचा समावेश आहे, ज्यामुळे तुम्हाला चांगला श्वास घेता येईल आणि तुमच्या एकूण जीवनाची गुणवत्ता सुधारेल. ती क्वालिटी ऑफ लाईफ बिकम बेटर विथ दी हेल्प ऑफ फिजिओथेरपी. आणि नंतर ऑक्सिजन थेरपी पण तुम्हाला कोणाकोणा पेशंटला लागते. जर तुमचा सीओपीडी गंभीर असेल आणि तुम्हाला पुरेसा ऑक्सिजन मिळत नसेल, ऑक्सिजन थेरपी मास्क किंवा नाकाच्या नलीद्वारे अतिरिक्त ऑक्सिजन प्रदान करू शकतो. आता ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर भरपूर कंपनी आता आहे मार्केटमध्ये, जे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर बनवतो आणि त्याच्यामध्ये मी माझा अनुभव सांगतो तुम्हाला. जे फिलिप्सचा ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आहे, फिलिप्स रेस्पिरेट, ते भरपूर चांगलं आहे आणि पेशंटला त्याचा जास्त आवाज पण नाही येत आणि घरातील पण कोणाला जास्त डिस्टर्ब नाही होणार. आणि कधी कधी पेशंटला प्रतिजैविके म्हणा अँटीबायोटिक पण द्यायला लागते
कधी कधी सीओपीडी मध्ये सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ शकते. तुम्हाला पेशंटला विचारायचं की जर त्यांचे कफ पिवळा असेल, पिवळा आणि ग्रीन नीला, ते इन्फेक्शनची निशाणी आहे. सो क्रॉनिक ब्रोंकायटिस असलेल्या लोकांना संसर्ग होण्याची शक्यता जास्त असल्याने तुमचे डॉक्टर जर त्यांना बॅक्टेरियाच्या संसर्गात संशय आला तर ते तुम्हाला अँटीबायोटिक देऊ शकतात. ही ट्रीटमेंट विचारली मी तुम्हाला सीओपीडी साठी. आता एम्फिसिमाची पण सेम ट्रीटमेंट आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला धूम्रपान सोडले, ब्रोंकोडायलेटसचा उपयोग करू शकते. इनहेल कॉर्टिकोस्टेरॉइड पण जरुरी आहे त्याच्यामध्ये. ओरल कॉर्टिकोस्टेरॉइड पण देऊ शकते. अँटीबायोटिकची पण गरज आहे, ऑक्सिजन थेरपीची पण गरज आहे. पण या व्यतिरिक्त तुमचे डॉक्टर हे देखील सुचवू शकतात, जर एम्फिसिमाचा त्रास जास्त असेल तर दाहक विरोधी औषधे म्हणा, अँटी इन्फ्लेमेटरी मेडिसिन तुमच्या श्वासमार्गातील जलजल कमी करण्यासाठी आणि फुफ्फुसाचा आवाज कमी करण्याची शस्त्रक्रिया, दॅट इज लंग व्हॉल्यूम रिडक्शन सर्जरी. तर एम्फिसिमामध्ये लंगचा व्हॉल्यूम जास्त असते, त्याला कमी करायचा ही प्रोसिजर आहे. ते एक ओपन सर्जरी असते आणि दुसरी ब्रोंकोस्कोपिक, फुफ्फुसाचा आवाज कमी करणे. ते ब्रोंकोस्कोपिकचे फायदे जास्त असते. नंतर लास्ट आहे फुफ्फुसाचा प्रत्यारोपण, दॅट इज लंग ट्रान्सप्लांटेशन. ते गंभीर आणि शेवटच्या टप्प्यातील एम्फिसिमामध्ये खराब झालेले फुफ्फुसचे निरोगी दात्यांच्या फुफ्फुसांची बदलणे हा एक पर्याय असू शकतो. आणि इम्पॉर्टंट चेंज आहे सेल्फ केअर. द लास्ट बट नॉट द लिस्ट विच इज व्हेरी इम्पॉर्टंट इज स्वतःची काळजी घेण्याच्या टिप्स. हे काय आहे? तुमचा खोकला कमी करण्यासाठी आणि तुमची सीओपीडी लक्षणे व्यवस्थापित करण्यासाठी तुमची स्वतः काही गोष्टी करू शकता. धूम्रपान थांबवा, हे सर्वप्रथम इम्पॉर्टंट आहे. तुमच्या सीओपीडी साठी तुम्ही करू शकता ही एकमेव सर्वोत्तम गोष्ट आहे. सोडण्यास मदत करण्यासाठी तुमच्या आरोग्य सेवा पुरवठादाराशी मदत आणि संसाधनासाठी बोला. दुसऱ्या हाताने धूम्रपान आणि इतर त्रासदायक घटकापासून दूर राहा. धूळ आणि रसायने आणि धूर, फ्लेम, डस्ट आणि केमिकल्स, परागकण आणि धूळ टाळा. तुमच्या घरात धूम्रपान करू देऊ नका आणि धुराच्या दिवसात घरातच राहा. फुफ्फुसाच्या संसर्गापासून बचाव करा. इम्पॉर्टंट मी तुम्हाला सांगितलं की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. सो वॅक्सिन्स आर अवेलेबल. कुठली वॅक्सिन तुम्ही लावू शकते ते रुग्णाला? एक आहे फ्लूची वॅक्सिन, जे वर्षामध्ये एकदा घ्यायला लागते. एव्हरी इयर 1 वॅक्सिन ऑफ फ्लू. आणि निमोनियाची वॅक्सिन 2 टाईपची अवेलेबल आहे मार्केटमध्ये. एक आहे प्रिव्हेनार 13, ते 13 प्रकारचे बॅक्टेरिया बरोबर काम करते, विरोधी काम करते. प्रिव्हेनार फक्त एकच वॅक्सिन घ्यायला लागते आणि त्याच्या 1 वर्षानंतर तुम्ही न्यूमोवॅक वॅक्सिन घेऊ शकते, जे 23 प्रकारच्या बॅक्टेरिया बरोबर विरोधी काम करतो. ही वॅक्सिन आणि कोविडची वॅक्सिन तो कंपल्सरी होतं ते वेळा, तर ते पण तुम्हाला फायदाकारक आहे. योग्य हात धुण्याचा सराव करा, ते इम्पॉर्टंट आहे. हायजीन, हँड हायजीन इज व्हेरी इम्पॉर्टंट. तुमचे हात साबण आणि पाण्यात कमीत कमी 20 सेकंद धुवा, नाहीतर तुम्ही हँड सॅनिटायझर पण वापरू शकता. दुग्धजन्य पदार्थ मर्यादित करा. काही लोकांना असे आढळले की दुग्धजन्य पदार्थ श्लेष्माचे उत्पादन वाढवू शकतात. म्युकस इज मेड मोर विथ द मिल्क प्रोडक्ट्स. त्याचे सेवन कमी प्रमाणात करा. आणि सर्वात इम्पॉर्टंट आहे, भरपूर पाणी प्या. चांगले हायड्रेटेड राहिल्याने श्लेष्मा पातळ होण्यास मदत होते, ज्यामुळे खोकला येणे सोपे होते. आणि इम्पॉर्टंट आहे ते श्वासोश्वासाचे व्यायाम करा. प्राणायाम आणि अजून भरपूर व्यायाम आहे जे तुम्हाला भरपूर हेल्प करेल. ओठातून श्वास घेणे आणि ओठातून श्वास सोडणे. श्वास घ्या आणि लिप्स असा संकुचित करून सोडा. ते पण भरपूर चांगली एक्सरसाइज आहे. हे व्यायाम तुम्हाला अधिक प्रभावीपणे श्वास घेण्यास आणि तुमच्या श्वासोश्वासाला स्नायूला विकनेस कमी करेल. दररोज 5 ते 10 मिनिट व्यायाम करण्याचे ध्येय ठेवा. आणि इम्पॉर्टंट आहे, सक्रिय राहा. ऍक्टिव्ह लाईफ इज व्हेरी इम्पॉर्टंट. सक्रिय राहण्यास घाबरू नका. व्यायामामुळे तुम्हाला श्वास घेण्याचा त्रास होऊ शकतो, परंतु ते तुमच्या फुफ्फुसासाठी फायदेशीर आहे. ते तुम्हाला श्वास घेण्याची मदत करण्याला, स्नायूला वीक नाही करू शकणार. तुमच्यासाठी सुरक्षित व्यायामाबद्दल तुमच्या डॉक्टरांशी बोला. आणि मुख्य उपाय, सीओपीडी सह जगणे आव्हानात्मक असू शकते, विशेषतः जेव्हा दीर्घकालीन खोकल्यासारखी लक्षणे दैनंदिन जीवनात व्यत्यय आणतात.
परंतु खोकला का होतो, कालांतराने ते कसा बदलतो आणि कोणते उपचार उपलब्ध आहेत ते समजून घेतल्याने व्यक्तींना त्याची स्थिती अधिक प्रभावीपणे मॅनेजमेंट करण्यास सक्षम बनवते. वैद्यकीय काळजी, लाईफस्टाईल चेंज, जीवनशैलीतील बदल आणि सेल्फ केअर दॅट इज स्वतःची काळजी घेण्यातल्या धोरणाच्या योग्य संयोजनाने लक्षणाची तीव्रता कमी करणे आणि कॉम्प्लिकेशन यू कॅन अवॉइड आणि जीवनाची चांगली गुणवत्ता गुड क्वालिटी ऑफ लाईफ हे पॉसिबल आहे, शक्य आहे. लवकर हस्तक्षेप तुम्हाला माहित पडला तर तुरंतच डॉक्टरकडे जायच्या, नियमित औषध घ्यायच्या आणि जे पण एक्सरसाइज तुम्हाला डॉक्टर सांगतो नाही तर फिजिओथेरपी सांगतो ते व्यवस्थित करायच्या. महत्वपूर्ण हे सगळे उपचार केले तर तुम्हाला महत्वपूर्ण फरक पडू शकतो. सीओपीडी ही आयुष्यभराची स्थिती असू शकतो, परंतु योग्य दृष्टिकोनासह ती तुमच्या आयुष्याची व्याख्या करत नाही. सो द इम्पॉर्टंट पॉइंट्स यू नीड टू अंडरस्टँड इज बी ऍक्टिव्ह, गुड क्वालिटी ऑफ लाईफ, एक्सरसाइज, प्रॉपर मेडिकेशन अँड नियमित डॉक्टरांच्या व्हिजिट हे सगळं इम्पॉर्टंट गोष्ट आहे. थँक्यू डॉक्टर रेड्डी Thank you. अँड ऑल द टीम.